नमस्कार फ्रेंड्स, आज आपण राज्यसेवा मुख्य परीक्षा 2023 यासाठी जे महत्वाचे स्टेटमेंट्स आहे इकॉनॉमिक्सचे ते आपण बघणार आहोत. कारण की मागच्या काही वर्षापासून आपण बघतोय की आयोग दरवर्षी जीएस पेपर 4 मध्ये इकॉनॉमिक्स लोकांचे एक किंवा दोन स्टेटमेंट देत असतो आणि त्याच्यामुळे आपल्याला इझिली मार्क्स भेटू शकतात जर आपल्याला ते इम्पॉर्टंट स्टेटमेंट माहित असणार तर आजच्या लेक्चरमध्ये आपण हे सगळे जे महत्त्वाचे स्टेटमेंट्स आहे ते सगळे कव्हर करणार आहोत आणि याच्यामुळे तुम्हाला त्या प्रश्नामध्ये स्ट्रेट फॉरवर्ड 2 पैकी 2 मार्क्स मिळणार आहेत. सो लेट्स स्टार्ट. तो सगळ्यात पहिला स्टेटमेंट आहे, वी कांट लिव्ह हॅपीली ॲज आयलँड इन द सी ऑफ पॉवर्टी. हा जो स्टेटमेंट आहे तो MS स्वामीनाथन सरांनी दिलेला आहे आणि हा स्टेटमेंट ऑलरेडी आयोगाने मागच्या आधीच्या प्रश्नामध्ये विचारलेला आहे. ओके, आणि याच प्रकारचा एक दुसरा स्टेटमेंट जे आपल्याला विचारला जाऊ शकतो तो आहे, we can't live in world of butter mountains and milk rivers when the poor starve in villages of the third world. तर हे मनमोहन सिंग यांनी दिलेला आहे. आता या दोघांमध्ये जो भावना आहे तो एकच आहे, पण दोघांमध्ये म्हणजे एक्झाम मध्ये कन्फ्युजन कसं टाळायचं, तर आपण असं लक्षात ठेवू शकतो की MS स्वामीनाथन सर हे साऊथ इंडिया मधून आलेले आहेत, तो सीच्या जवळ आहे म्हणून आयलँड, आणि आपले पंतप्रधान मनमोहन सिंग हे पंजाब मधून आलेले आहे म्हणजे माउंटेनच्या जवळ आहे, हिमालयाच्या जवळ आहे म्हणून माउंटेन आला तर ते आपले मनमोहन सिंग सोबत आणि जर आयलँड आला तर MS स्वामीनाथन सरांसोबत, असं आपण एक मॅच द पेअर मधला लक्षात ठेवू शकतो. पुढचा स्टेटमेंट आहे, नॅचरल रिसोर्सेस डिटरमाइन द कोर्स ऑफ डेव्हलपमेंट. हे आर्थर लेविस जे फर्स्ट ब्लॅक इकॉनॉमिस्ट होते ज्यांना नोबेल अवॉर्ड भेटला त्यांच्या स्टेटमेंट आहे आणि हा सुद्धा आयोगाने एक्झाम मध्ये विचारलेला आहे. पुढच्या बघूया. इन एव्हरी प्रोग्रेसिव्ह इकॉनॉमी देअर हॅज बीन अ स्टडी शिफ्ट इन एम्प्लॉयमेंट अँड इन्व्हेस्टमेंट फ्रॉम प्रायमरी टू सेकंडरी अँड सेकंडरी टू टर्शरी. म्हणजे प्रत्येक इकॉनॉमी मध्ये प्राथमिक टू दुय्यम आणि द्वितीयम टू तृतीयक असा शिफ्ट झालेला आहे. तर हे कोणी दिलेलं आहे, फिशर यांनी हा स्टेटमेंट दिलेला आहे. तर फिशर कसा ठेवायचा, फिश कसे जम्प करून उडी मारून म्हणून जात असतात पाण्यामध्ये, तसा तुम्ही ते लक्षात ठेवू शकता. ओके, फिशर प्रायमरी टू सेकंडरी आणि सेकंडरी टू टर्शरी असा एक लक्षात ठेवू शकतो आपण. आवर प्रायमरी कन्सर्न इज दॅट ग्लोबलायझेशन शुड बेनिफिट ऑल द कंट्रीज अँड रेज द वेलफेअर ऑफ ऑल द पीपल इन द वर्ल्ड. आता इथे काय आहे, वेलफेअर ग्लोबलायझेशन वर बोलतायत. हे कोण बोलतोय, वर्ल्ड कमिशन ऑन सोशल डायमेन्शन ऑफ ग्लोबलायझेशन. तर बघा, ग्लोबलायझेशनच्या वेलफेअरची लिंक हा कोण आहे, सोशल डायमेन्शन वर आलेला आहे म्हणून तो जो कमिशन होता तो याच्याबद्दल स्टेटमेंट देतोय, हे लक्षात ठेवू शकतो आपण की प्रायव्हेट कंपनी तसं काही बोलणार नाही. देन इकॉनॉमिक ग्रोथ कॉन्ट्रीब्यूट मोस्ट टू पॉवर्टी रिडक्शन वेन इट एक्सपांड्स द एम्प्लॉयमेंट प्रोडक्टिव्हिटी अँड वेजेस ऑफ द पुअर पीपल. हे कोण सांगतोय, ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट. ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट नुसार पॉवर्टीचा फायदा रिमूव्हल केव्हा होणार, जेव्हा इकॉनॉमिक ग्रोथ मुळे गरिबांची उत्पादकता आणि त्यांचे जे पगार किंवा वेजेस वाढणार तेव्हाच होणार आहे. हे कोणी दिलेलं आहे, ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट यांनी दिलेला आहे. आता बघूया. इकॉनॉमिक रिफॉर्म्स मे टेक नोट ऑफ द फॅक्ट दॅट इंडिया हॅज टू मच गव्हर्नमेंट इंटरफेरन्स इन सम फील्ड बट इग्नोर द फॅक्ट दॅट इंडिया हॅज insufficient and ineffective government in many other fields and this inertia contribute to widespread deprivation. हा जो स्टेटमेंट आहे तो जीन ड्रेज, फेमस इकॉनॉमिस्ट आहे, आणि अमर्त्य सेन. हे जे जीन ड्रेज आहे ते UPA काळात नॅशनल ऍडवायझरी काउन्सिलचे मेंबर सुद्धा होते आणि त्यांनी खूप साऱ्या गव्हर्नमेंटच्या पॉलिसी डिसाईड करण्यामध्ये महत्वाच्या इनपुट दिलेल्या आहेत. तर आपण काय लक्षात ठेवतो, टू मच गव्हर्नमेंट इंटरफेरन्स म्हणजे गव्हर्नमेंटचा खूपच जास्त इंटरफेरन्स होतोय. आणि कसा लिंक होतो, जीन ड्रेस म्हणजे जीन्सचा ड्रेस घालायचा की नाही घालायचा याच्यावर सुद्धा आता गव्हर्नमेंट रूल करणार आहे. याचा अर्थ काय, याचा खूपच जास्त इंटरफेरन्स दिसतोय. तर जीन्सचा ड्रेस आणि गव्हर्नमेंट इंटरफेरन्स असा तुम्ही लक्षात ठेवू शकता. प्रायव्हेटायझेशन इन इंडिया कॅनॉट बी एक्सेप्टेड बाय सोसायटी ॲज एन एंड इन इटसेल्फ. म्हणजे प्रायव्हेटायझेशन आहे तो एंड नाही आहे, तो मीन्स आहे, तो फक्त माध्यम आहे. The real issue are poverty elevation. The real issues are poverty elevation and technological upgradation in highly differentiated society of continental scale. आता हे कसं लक्षात ठेवायचं, तर प्रायव्हेटायझेशन हा एंड नाहीये, हा फक्त एक मीन्स आहे. एंड कोण आहे, जसं आपण म्हणतो ना राम राम सत्य आहे एंड मध्ये सर, तर त्या अँगलनी एंड मध्ये रामांधम हा एक आपण असा
लिंक लक्षात ठेवू शकतो. तुम्ही पाहिजे तुमचे सुद्धा लिंक किंवा आपले असे क्लू तयार करू शकता, ज्यामुळे तुम्हाला एक्झाम मध्ये ओळखायला इझी होणार आहे. हा सुद्धा प्रश्न आयोगाने एक्झाम मध्ये विचारलेला आहे. ग्लोबलायझेशन मीन्स फ्री मुवमेंट ऑफ कॅपिटल, गुड्स, टेक्नॉलॉजी, आयडियाज अँड पीपल, अँड एनी ग्लोबलायझेशन दॅट ओमिट्स पीपल इज पार्शियल अँड इट इज नॉट सस्टेनेबल. तर हा कोणी स्टेटमेंट दिलेला आहे? ब्रांको मिलानोविक यांनी हा स्टेटमेंट दिलेला आहे. तर इथे काय लक्षात ठेवा, ग्लोबलायझेशन मध्ये लोक एकमेकांना भेटले पाहिजे, पीपल मिळाले पाहिजे, मिलन. बघा तुम्ही हा लक्षात ठेवा, मिलणं म्हणजे काय? एकमेकांना भेटणं. तर पीपल जर भेटणार नाही तर ग्लोबलायझेशन कसं आहे? पार्शियल आणि नॉट सस्टेनेबल आहे, असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. पीपल अँड मिलानोविक. देन पुढचा स्टेटमेंट आहे, आवर प्रायमरी कन्सर्न इज दॅट ग्लोबलायझेशन शुड बेनिफिट ऑल कंट्रीज अँड रेज द वेलफेअर ऑफ ऑल द पीपल इन द वर्ल्ड. पुन्हा बघा, ग्लोबलायझेशन आणि वेलफेअर बद्दल बोलतायत. हे कोण आहे? वर्ल्ड कमिशन ऑन सोशल डायमेन्शन, जो आपण मागे बघितलेला आहे. द ऑब्जेक्टिव्ह ऑफ डिसइन्व्हेस्टमेंट शुड बी टू बेनिफिट द पब्लिक, consumer, investor, at the same time improve the competitiveness and eliminate monopoly. बघा, डिसइन्व्हेस्टमेंट बद्दल जो स्टेटमेंट दिलेला आहे तो जॉर्ज फर्नांडिस यांनी दिलेला आहे, आणि हे आपले रेल्वे मिनिस्टर होते. आधी डिफेन्स मिनिस्टर बी होते, नंतर ते रेल्वे मिनिस्टर बी होते. तर या अँगलने आपल्याला लक्षात ठेवतो की आता रेल्वेमध्ये डिसइन्व्हेस्टमेंटचे खूप चर्चा चाललेले आहेत, तर त्या अनुषंगाने तुम्ही लक्षात ठेवू शकता. मग पुढचा स्टेटमेंट आहे, इंडिया विल ट्रूली शाईन वेन इट शाईन्स फॉर वन अँड ऑल. सगळ्यांसाठी तो फायदेशीर ठरला पाहिजे. तर हे आहे डॉक्टर कलाम यांचं स्टेटमेंट आहे. आणि हे आपण कशाला लक्षात ठेवतो? डॉक्टर कलाम हे आपले न्यूक्लिअर बॉम्बचे जे सेकंड आपण टेस्ट घेतली त्याचे मुख्य जनक आपण म्हणू शकतो. तर तो जेव्हा बॉम्ब एक्सप्लोजन झाला तेव्हा शाईन खूप झाली, तर त्या अँगलने डॉक्टर कलाम आणि शाईन हे आपण लक्षात ठेवू शकतो. सेक्टर्स ऑफ इकॉनॉमी इन्व्हॉल्विंग मोनोपोली और लार्ज रिसोर्सेस इन प्रायव्हेट हँड शुड बी पब्लिकली ओन्ड अँड ऑपरेटेड एज पब्लिक एंटरप्राइजेस. आता हा स्टेटमेंट महत्वाचा पुढचा, विदाउट पब्लिक एंटरप्राइजेस देअर कांट बी प्रायव्हेट एंटरप्राइजेस. हा दिलेला आहे VKRV राव. हे आपण इकॉनॉमी मध्ये खूपदा या सरांचं नाव ऐकलेलं आहे. इव्हन आपली जी नॅशनल इन्कम इन्क्वायरी कमिटी त्यामध्ये बी हे सदस्य होते. पॉवर्टी इल्युशन मध्ये बी या सरांचे खूप महत्वाचं योगदान आहे. सो आपण म्हणू शकतो की विदाउट पब्लिक एंटरप्राइज देअर कॅनॉट बी प्रायव्हेट एंटरप्राइज. हे VKRV राव या सरांचा आहे स्टेटमेंट. नाउ कॅपिटल इज नेसेसरी बट नॉट सफिशियंट कंडिशन फॉर प्रोग्रेस. हे रॅग्नर नक्स यांनी हा स्टेटमेंट दिलेला आहे, आणि यांच्यावर ऑलरेडी आयोगाने पॉवर्टीचे जे कन्सेप्ट आहे त्यावर त्यांनी प्रश्न विचारलेला होता. ओके, कॅपिटल इज नेसेसरी बट नॉट सफिशियंट. नक्स किंवा नर्स म्हणून तुम्ही लक्षात ठेवू शकता. नर्स काय म्हणणार? पैसे तर जरुरी आहे इलाज करण्यासाठी, पण त्याच्यामुळे सगळ्यांचा जीव वाचणं असं जरुरी आहे का? नाही. असं तुम्ही एक लिंक करून लक्षात ठेवू शकता. इट इज नॉट इझी टू बाय डेव्हलपमेंट चीपली. म्हणजे कुठली गोष्ट डेव्हलपमेंट असणार तर चीपली भेटू शकणार नाही. फॉरेन कॅपिटल मे यील्ड इन्फ्रास्ट्रक्चर बट रेअरली कॅन जनरेट द रॅपिड डेव्हलपमेंट बाय इट सेल्फ. तर याच्यावरून काय लक्षात येतं? कुठलीही गोष्ट जर चीपली भेटत असेल तर आपण काय करतो? फुली मारतो किंवा क्रॉस करतो. तर केन्स क्रॉस हा एक लक्षात ठेवायचा. डेव्हलपमेंट जर चीपली असणार तर तो त्याच्यावर फुली मारायची, कारण की लॉंग टर्म मध्ये ते नुकसानदायक असणारच आहे. तर केन्स क्रॉस किंवा क्रॉस डेव्हलपमेंट चीपली. देन parallel economy is increasing inequality in income and wealth and breeding a new class of black rich. आता इथे बघा, पॅरल इकॉनॉमी म्हणजे आपण करतो ब्लॅक मनी, किंवा इथे ब्लॅक रिच आलेला आहे. आता ब्लॅक रिच किंवा पॅरल इकॉनॉमी किंवा ब्लॅक मनी हे काय आहे? ब्लॅक हा कलर आहे, म्हणून रंगनेकर हा शब्द लक्षात ठेवायचा. ब्लॅक रंग, ब्लॅक मनी, रंगनेकर. रंग म्हणजे काय? कलर. तो ब्लॅक कलर आला की रंगनेकर, असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. जॉब्स रादर देन मॅन शुड वेट. आता बघा हा स्टेटमेंट आहे. तर जो वेट आहे तर इथं नाव आहे विलियम बेवरीज आहे. तर आता बघा, एखादी ब्रिज लक्षात ठेवा, ब्रिज. तर ब्रिजला, प्रत्येक ब्रिजला कॅपॅसिटी असते की याच्यापेक्षा जास्त वेटची गोष्टी याच्यावर गेली नाही पाहिजे. तर म्हणून त्याच्यापेक्षा जास्त हेवी गोष्टी असणार किंवा जास्त गोष्टी येत असणार त्यांना वेट करावा लागतो. तर ब्रिज आणि वेट असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला हा स्टेटमेंट इझिली कळणार की बेवरी सरांनी दिलेला आहे. जॉबलेस ग्रोथ इज जॉयलेस ग्रोथ. हा कोण म्हणणार आहे? आपले MS स्वामीनाथन सर. आपण स्वामीनाथन सरांचा ऑलरेडी बघितलेला आहे, सी ऑफ पॉवर्टीचा स्टेटमेंट बघितलेला आहे. आता जॉयलेस ग्रोथ, आता हे कसं लक्षात ठेवायचं? तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शेतकरी कमिशनचे आपले अध्यक्ष होते MS स्वामीनाथन सर, आणि त्यांनी जेव्हा दिलेलं आहे की जो MSP आहे तो डबल केला पाहिजे, तर त्याच्यामुळे शेतकऱ्यांना खूप जॉय येणार.
तर तो लक्षात ठेवा. जोपर्यंत स्वामीनाथन सरांची रिकमेंडेशन होत नाही तोपर्यंत ते ग्रोथ कशी असणार, जॉयलेस. आणि जर ते रिकमेंडेशन इम्प्लिमेंट झाला प्रॉपरली तर काय होणार, जॉयफुल ग्रोथ. तर जॉय आणि स्वामीनाथन सर असा एक लिंक तुम्ही तयार करू शकता. पुढचा आहे, वी शुड नॉट रिड्यूस or destroy our trade in sterling area but build new connection in other areas to address the large proportion of sterling trade in our foreign trade. तर हे 1947 की 48 मध्ये जेव्हा आपण इंडिपेंडेंट झालो होतो त्या काळची गोष्ट आहे की त्यावेळी आपला खूप जास्त फॉरेन ट्रेड हा स्टर्लिंग म्हणजे ब्रिटिश एरियामधूनच व्हायचा किंवा त्याच करन्सीमध्ये व्हायचा. म्हणून आपले जे सर सी डी देशमुख सर होते त्यांनी सांगितलं की आता आपल्याला याला कमी करायची गरज नाही, फक्त डायव्हर्सिफाय करायची गरज आहे. तर हे लक्षात ठेवा. स्टर्लिंग म्हणजे स्टर्न. आता सी डी देशमुख सर हे खूपच जास्त डिसिप्लिनरी आणि स्टर्न व्यक्ती होते. इव्हन पंडित नेहरूच्या दबावाला न जुमानता त्यांनी आपला वित्तमंत्री पदाचा राजीनामा सुद्धा दिला होता. हा झाला स्टर्लिंग, सी डी देशमुख सर. नाउ इंडस्ट्रियलायझेशन प्रोड्युसेस स्टील अँड पॉवर. दे आर द बेस. Once we get base, it is easy to build. So planning strategy in India is to industrialize and basic industries be given the first place. आता इथे लक्षात घ्या, बेसिक इंडस्ट्रीज आल्या आणि पंडित जवाहरलाल नेहरू. हे काय आहे आपला माहिती आहे, पंडित जवाहरलाल नेहरूंनीच पहिले आपली इंडस्ट्रियल पॉलिसीवर फोकस केलेला आहे. सो बेसिक इंडस्ट्री पंडित जवाहरलाल नेहरू असा आपण लेख लक्षात ठेवू शकतो. इफ यू टेक अ हार्ड लुक 1.5 decades, it's evident that public and private enterprises have not remained in categories prescribed by industrial policy. आता बघा, पब्लिक अँड प्रायव्हेट एंटरप्राइजेस हॅव नॉट रिमेन्ड इन देअर कॅटेगरीज. म्हणजे पब्लिक सेक्टरसाठी जे कॅटेगरी काढल्या होत्या की ह्या इंडस्ट्री फक्त पब्लिक सेक्टरला असणार आणि या इंडस्ट्री प्रायव्हेट सेक्टरला असणार, तर त्या कॅटेगरी राहिल्या नाही. कारण की काय, खूप साऱ्या प्रायव्हेट सेक्टरने सुद्धा पब्लिक सेक्टरचे कामं केलेले आहेत किंवा इंडस्ट्री सेक्टरमध्ये आले आणि खूप सारे प्रायव्हेट इंडस्ट्रीमध्ये सुद्धा पब्लिक एंटरप्राइजेस आलेले आहेत. सो हे कोणी म्हटलंय, गुन्नार मिर्डलनी म्हटलंय, एशियन ड्रामा. आणि त्यांना सुद्धा नोबेल अवॉर्ड भेटलेला आहे इकॉनॉमिक्सचा. सो गुन्नार मिडल, तसा लक्षात मिडलचा तुम्ही मर्डर लक्षात ठेवू शकता. तर आपापल्या कॅटेगरीमध्ये जे राहत नाही त्यांच्या मर्डर करून टाकलं पाहिजे किंवा त्यांनी हे पॉलिसीचं मर्डर करून टाकलेलं आपापल्या कॅटेगरीमध्ये न राहता. पब्लिक अँड प्रायव्हेट एंटरप्राइजेस त्या आपल्या कॅटेगरीमध्ये न राहिल्यामुळे त्यांनी एकमेकांचे मर्डर केलेलं आहे. असा तुम्ही एक लिंक लक्षात ठेवू शकता, गुन्नार मर्डल. Indian economy is driven by half of the population. If the other half to become a part, then the economy would grow between 10 to 11%. हे आपले फायनान्स मिनिस्टर जे चिदंबरम होते तेव्हा त्यांचा स्टेटमेंट आहे. त्यांच्यानुसार की आपली जी इकॉनॉमी आहे त्यामध्ये महिलांना स्थान नाहीये, म्हणून 50% आपली जे पॉप्युलेशन आहे ते बिचारी साईडलाईनच राहते आणि त्यांना जर प्रॉपर संधी दिला तर आपली इकॉनॉमी पुन्हा 10 ते 11% ग्रोथनी वाढू शकते. हे लक्षात ठेवायचा. चिदंबरम यांना चिंता होती हाफ पॉप्युलेशनची, म्हणून तो हाफ ऑफ द पॉप्युलेशन मध्ये त्यांनी म्हटलेला आहे. पुढचा आहे, डेमोग्राफिक डिव्हिडंड कॅन ऍड टू ग्रोथ इफ प्रोव्हाइडेड हायर लेवल्स ऑफ हेल्थ, एज्युकेशन अँड स्किल. हे कोणी म्हटलंय, तो 12th 5-year प्लॅनचा जो अप्रोच पेपर आहे त्यांनी म्हटलेला आहे. हे कशाला लक्षात ठेवायचा, सिंपल. त्याच्या आधी 12th 5-year प्लॅनचा जो अप्रोच पेपर आहे तो आपला 2010-11च्या नंतर झालाय. तर त्यावेळी डेमोग्राफिक डिव्हिडंड हा टर्म नवीन होता, म्हणून याच्यावर विचार झालेला आहे. त्याच्या आधी इतका हा जो टर्म आहे तो खूप जास्त असा प्रचलित नव्हता. तो असा एक आपण लक्षात ठेवू शकतो. द फॅक्ट दॅट वास्ट एरिया ऑफ कंट्री हॅव रिमेन्ड बॅकवर्ड इज बोथ अ चॅलेंज अँड अपॉर्च्युनिटी. तर हा इथे लक्षात ठेवा की बॅकवर्ड बद्दल सांगताय. तर तुम्हाला 6 मारायचं असेल तर बॅकवर्ड जाऊन तुम्ही 6 मारू शकता हुकवर. तसा बॅकवर्ड 6 5-year प्लॅन किंवा थोडा मागे गेलं आणि 6 मारलं, जर आपण क्रिकेटमध्ये 6 मारतो तशी ती गोष्ट आहे. तर 6 5-year प्लॅननी बॅकवर्ड रिजन बद्दल बोललेला आहे. देन ऍग्रिकल्चर डेव्हलपमेंट इज सेंट्रल टू द इकॉनॉमिक डेव्हलपमेंट ऑफ कंट्री. हे 10th 5-year प्लॅननी दिलेलं आहे. तर बघा, आपण जेव्हा एक्झाम मध्ये येतो तर 1ली ते 9वी पर्यंत आपली एक्झाम आपल्या शाळेतच होते. फक्त 10वीची जी आपली एक्झाम असते ती आपल्या दुसऱ्या सेंट्रल जावं लागतो. तर मग असं तुम्ही लक्षात ठेवा, 10th 5-year प्लॅन आणि सेंट्रल रोल टू द ऍग्रिकल्चर. म्हणजे आपला सेंटर त्यामध्ये दुसरी शाळामध्ये असते. सो ऍग्रिकल्चर डेव्हलपमेंट इज सेंट्रल टू द इकॉनॉमिक डेव्हलपमेंट, हे 10th 5-year प्लॅननी म्हटलेलं आहे. Even though self-sufficiency of food production has been achieved, the population still lacks access to the balanced food. The per capita intake of cereals have remained satisfactory, but per capita consumption of pulses have fallen. हा जो access to balanced food आहे हे 9th 5-year प्लॅननी म्हटलेला आहे. आता हे कसं लक्षात ठेवायचं, तर आपल्याला माहिती आहे की जे आपले
प्रेग्नन्सीमुळे बाळ 9 मंथसाठी आईच्या पोटात असतो किंवा गर्भाशयात असतो, तर त्यावेळी तिला बॅलन्स फूडची खूप जास्त किंवा डाएटची गरज असते. सो 9th 5 year प्लॅन आणि 9 months असा तुम्ही एक लिंक करून ठेवू शकता. द पर्चेस ऑफ ॲग्रिकल्चर इनपुट्स अँड स्केल ऑफ प्रोडक्शन आर टू की ॲक्टिव्हिटीज इन फार्मिंग बिझनेस. ड्यू टू फेल्युअर ऑफ फार्मर्स टू गेट अ फेअर डील हिअर, ही डज नॉट गेट फुल फ्रुट्स ऑफ हिज इंडस्ट्री. तर हे फर्स्ट 5 year प्लॅननी म्हटलेलं आहे. ते कशाला करतात? पहिल्या प्लॅन पासूनच फार्मिंग बिझनेस, म्हणजे जे फार्मिंग करणारे लोक आहे बिझनेसच्या अँगलनी करतात तेच पहिल्या नंबरवर येतात. बाकीचे शेतकरी बिचारे आपले पूर्ण हवालदिल झालेले आहेत. सो फार्मिंग बिझनेस फर्स्ट नंबर असं लक्षात ठेवा. इट इज प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह ऑफ 5 year प्लॅन टू फोस्टर द ऑपॉर्च्युनिटी ऑफ वर्क अँड बेटर लिव्हिंग टू ऑल. हा जो बेटर लिव्हिंग टू ऑल आहे तो आपण लक्षात ठेवू शकतो. आणि हे कोणी म्हटलेलं आहे? थर्ड 5 year प्लॅन ने म्हटलेलं आहे. आता कसं लक्षात ठेवणार? बेटर लिव्हिंग टू ऑल म्हणजे काय? थर्ड 5 year प्लॅन म्हणजे अमर, अकबर, अँथोनी समाजाचे वेगळे वेगळे घटक आहे, त्या तिघांना चांगली बेटर लिव्हिंग स्टँडर्ड भेटली पाहिजे. तर बेटर लिव्हिंग फॉर ऑल म्हणजे काय? अमर, अकबर, अँथोनी, थर्ड 5 year प्लॅन असा तुम्ही एक लक्षात ठेवू शकता. द ओनली सोल्युशन टू पॉवर्टी इज टू इन्क्रीज द प्रोडक्टिव्हिटी अँड जॉब क्वालिटी ऑफ अनऑर्गनाइज सेक्टर. आणि अनऑर्गनाइज सेक्टर स्पेशल ग्रुप ऑफ प्लॅनिंग कमिशन यासाठी जे स्पेशल ग्रुपचा प्लॅनिंग कमिशन जो तयार केला होता तो अनऑर्गनाइज सेक्टरसाठी केलेला होता. तर आपल्या इथे काही नाही आठवलं तर प्लॅनिंग कमिशनचं नाव आपण टाकू शकतो. हे तेच सगळ्या गोष्टीसाठी वेगवेगळ्या कमिट्या बसवत असतात. आणि याच्यावर 2007 मध्ये मग आपला अर्जुन सेन गुप्ता कमिशन बसला होता. द कन्सर्न दॅट SEZ primarily focus on real estate and lack of level playing field for domestic tariff manufacturers needs to be addressed. हा 11th 5 year प्लॅनचा अप्रोच होता. लक्षात ठेवा, SEZ मेनली आणला कोणी? तर बीजेपी गव्हर्नमेंटनी 10th 5 year प्लॅन मध्ये. मग त्याला रिअसेस कोण करणार? पुढच्या 5 year प्लॅन मध्ये म्हणजे 11th 5 year प्लॅन मध्ये. असा आपण एक लिंक लक्षात ठेवू शकतो. द सिक्रेट ऑफ रॅपिड ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट इन अंडर डेव्हलप्ड कंट्रीज इज टू फाउंड much more in agriculture extension, fertilizers, new seeds, pesticides and irrigation, then changing on the farm size, bringing new machinery and removing the middleman in agriculture marketing. यांचं काय म्हणणं आहे? हे WLAs आपले तेच आहे की ज्यांनी आपल्याला आधी स्टेटमेंट दिलं होतं, नॅचरल रिसोर्सेस आर बेस्ट फॉर इकॉनॉमिक डेव्हलपमेंट ऑफ ए कंट्री, आणि हे नोबेल लॉरेट आहेत. यांच्या पुढच्या एक स्टेटमेंट आणखी दिलेलं आहे, ते खूप महत्वाचे स्टेटमेंट आहे यांचे. तर याच्यानुसार काय? सिक्रेट ऑफ ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट इज फॉर ॲग्री एक्सटेन्शन, हा त्यांचा म्हणणं आहे. व्हेरीफाय द लँड बिलॉंग्स टू हिम हू लेबर्स, म्हणजे कसेल त्याची जमीन, हे गांधीजीचा शब्द आहे. ऑन दिस एनिव्हर्सरी ऑफ आवर रिपब्लिक वी मस्ट रिझॉल्व टू कम्प्लीट द अनफिनिश टास्क ऑफ लँड रिफॉर्म. आता आपण जर बघितलं लँड रिफॉर्मच्या चॅप्टरमध्ये वाचलं असणार तर खूप वर्षापासून लँड रिफॉर्म चालू आहे. इव्हन आझादीच्या आधी किंवा इंडिपेंडन्सच्या आधी सुद्धा आपल्याकडे इंडियन नॅशनल काँग्रेसचे जे सेशन व्हायचे त्यामध्ये लँड रिफॉर्मवर प्रस्ताव पारित केले जायचे. पण आता त्या गोष्टीला अजून 70-80 वर्ष झाले, स्टील आपल्याकडे लँड रिफॉर्म प्रॉपर झालेले नाहीये. म्हणून आपले जे KR नारायणन हे आपले माजी राष्ट्राध्यक्ष आहे, त्यांनी हा स्टेटमेंट दिलेला आहे, अनफिनिश टास्क ऑफ लँड रिफॉर्म्स. पुढं, लँड रिफॉर्म्स कॅनॉट सक्सीड विदाउट क्रेडिट एक्सटेन्शन अँड विदाउट रिमूव्हिंग द अनइकॉनॉमिक अँड फ्रॅगमेंटल लँड होल्डिंग, हे थर्ड 5 year प्लॅनचा म्हणणं आहे. इन विलेज नो फॉर्म ऑफ क्रेडिट विल बी सुटेबल एक्सेप्ट कोऑपरेटिव्ह सोसायटी. कोऑपरेशन हॅज फेल्ड बट इट मस्ट सक्सीड, हा खूपच फेवरेट आणि खूपच पॉप्युलर स्टेटमेंट आहे, आपण खूपदा वाचलेला असतो. ते गोरेवाल, A.D. गोरेवाल, जे RBI कमिटी बसवली होती, ऑल इंडिया रूरल क्रेडिट सर्वे कमिटी, त्याचे जे अध्यक्ष होते, त्यांचा हा स्टेटमेंट आहे. कोऑपरेशन हॅज फेल्ड बट इट मस्ट सक्सीड. व्हेन लार्ज मेंबर ऑफ फर्म्स इन प्रोडक्शन अँड डिस्ट्रीब्युशन आर कंट्रोल्ड बाय इंडिव्हिज्युअल और फॅमिली और ए ग्रुप, देन कॉन्सन्ट्रेशन ऑफ इकॉनॉमिक पॉवर इज देअर. हा कोणी दिलेला आहे? मोनोपोलीज इन्क्वायरी कमिशन, KC दासगुप्ता याचे ते अध्यक्ष होते. मोनोपोली केलं की बाकी लोकांना ते काय करतात? दास बनवून टाकतात, असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. मोनोपोली इन्क्वायरी कमिशनचे जे अध्यक्ष दासगुप्ता, त्यांच्यानुसार जे मोठ्या कंपनी असतात ते छोट्या लोकांना आपले दास बनवू शकतात, मोनोपोली असली तर. दासगुप्ता आणि मोनोपोली असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. द ओरिजिन ऑफ इन्फ्लेशन कॅन बी फाउंड इन पॅनिकली nervousness of unstable government in politically unsettled communities. सो इन्फ्लेशनच्या बद्दल कोणी म्हटलेलं आहे?
भाबातोष दत्ता. It's only when India has acquired the ability to design, fabricate and erect its own plants without foreign assistance, then only will have we become truly advanced and industrialized nation. जसं आधी बी आपण बघितलं, नेहरूजी आले की बेस ऑफ इंडस्ट्रियलायझेशन जो शब्द आला, बेस इंडस्ट्रीज इंडस्ट्रियलायझेशन नेशन, तर पंडित नेहरू हा आपण डायरेक्टली लक्षात ठेवू शकतो की पंडित नेहरूंनी हे स्टेटमेंट दिलेलं आहे. विथ अबंडंट सप्लाय ऑफ रॉ कॉटन, ज्यूट, आयरन, labor force and domestic market, India still has only 2% of population in factory industry. 2% आपल्याकडे लोक कुठे आहे, पॉप्युलेशन इन द फॅक्टरी इंडस्ट्री. कोणी दिलेला आहे? बुचानननी दिलेला आहे. तर बच्चा लक्षात ठेवा, हा बच्चा सारखा दिसतो हा, आणि 2च मुलं असले पाहिजे फॅमिलीमध्ये, हे गव्हर्नमेंटचा एम चाललाय आजकाल. सो बच्चा 2%. Due to meagerness of capital resources in India, it is not possible in short run to create large employment through factory or industries. पीसी महालनोबिस. आता हा स्टेटमेंट लक्षात ठेवा, याच्यावर आपल्याला प्रश्न येऊ शकतो. आपल्याला वाटतं की महालनोबिस सर हे खूप जास्त मोठ्या फॅक्टरीला सपोर्ट करतात. नाही, पण त्यांना हे बी माहिती आहे की जास्त एम्प्लॉयमेंट आपल्याला मोठ्या फॅक्टरीमधून भेटणार नाही, कारण की ते काय कॅपिटल इंटेन्सिव्ह असतात, मशीन इंटेन्सिव्ह असतात, ते लेबर इंटेन्सिव्ह नसतात. तर हा स्टेटमेंट कोणाचा आहे? पीसी महालनोबिस सरांचा आहे. फॅक्टरीमध्ये लार्ज स्केल एम्प्लॉयमेंट क्रिएट होत. पुन्हा बघूया, महालनोबिस सरांचा स्टेटमेंट आहे. विथ एनी गिवन इन्व्हेस्टमेंट द हाउसहोल्ड और कॉटेज इंडस्ट्री द एम्प्लॉयमेंट पॉसिबिलिटी वुड बी 10 to 20 टाइम्स ग्रेटर देन द फॅक्टरी इंडस्ट्री. पुन्हा तोच एम आला इथं की जो आपण आधी बघितलं होतं की इंडस्ट्री जे मोठे आहेत त्यामध्ये एम्प्लॉयमेंट जनरेशन कॅपॅसिटी कमी असते. फॉर इम्प्रूव्हिंग प्रोडक्शन, वर्कर्स शुड अचीव इन डिसिप्लिन अँड शुड बिल्ड स्ट्रॉंग डेमोक्रेटिक ट्रेड युनियन्स. तर लक्षात ठेवा, ट्रेड युनियन्स हे व्ही गिरी सरांनी म्हटलेले आहे, जे नंतर आपले राष्ट्रपती सुद्धा झालेले आहेत. तर ट्रेड युनियन व्ही गिरी. देर इज नो डाऊट अबाउट शायनिंग इंडिया. आता शायनिंग इंडियाचा एक स्टेटमेंट डॉक्टर कलामांचा आला, आणि त्यावेळी आपण काय सांगितलं होतं की त्यांनी न्यूक्लिअर जो आपले पोखरण 2 झाला, न्यूक्लिअर ब्लास्ट, त्यामध्ये ते मेन आर्किटेक्ट पैकी एक होते. सो शायनिंग इंडियामध्ये ते आहे. बट 77% ऑफ पॉप्युलेशन इज पुअर. हे कोण दिलेलं आहे? अर्जुन दास गुप्ता. जर नॅशनल कमिशन ऑफ अनऑर्गनाइज सेक्टर साठी जे होतं 2007 मध्ये त्यांनी ते स्टेटमेंट दिलेलं आहे. इथे लक्षात ठेवा की आपण सगळं बघतो की कोणी एखादी कमिटी म्हणते, जसं रंगराजन की 22% पॉवर्टी आहे, किंवा तेलुगू कमिटी म्हणते सुमारे 30% पॉवर्टी आहे. पण हे जे आपले अर्जुन सेन गुप्ता किंवा पण आपले अर्जुन सेन गुप्ता सर किंवा नॅशनल कमिशन फॉर अनऑर्गनाइज सेक्टरचे जे हेड होते, ते काय म्हणतात, 77% भारतीय हे पुअर आहेत. खूपच मोठा स्टेटमेंट आहे, हे एक लक्षात ठेवा तुम्ही. ओके, अर्जुन सेन गुप्तानुसार 77% ऑफ पॉप्युलेशन इज पुअर. द मेजर इकॉनॉमिक पॉवर्स हॅव सक्सिडेड इन न्यू इंटरनॅशनल रेजिम विथ प्रॉफिट अँड डॉमिनन्स ऑफ देअर ट्रान्सनॅशनल कॉर्पोरेशन. आता बघा, हे जे ट्रान्सनॅशनल कॉर्पोरेशन आहे ते शक्ल बी दाखवत नाही आपल्या देशामध्ये, पण काय करतात, पूर्ण इकॉनॉमी कंट्रोल करतात. त्यांचे हेड आपल्याला दिसत नाही, पण जसं मॅकडोनल्डचे जे हेड आहेत ते भारतामध्ये आपल्याला दिसणार नाही, पण मॅकडोनल्ड सगळीकडे स्प्रेड आहे. कोकोकोलाचे हेड आपल्याला भारतात दिसत नाही, पण त्यांचे आउटलेट सगळीकडे आहेत. सो हे शक्ल बी दाखवत नाही, पण पूर्ण देशाची इकॉनॉमी कंट्रोल करतात, असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. द मिंट वॉज पिटेड अगेन्स्ट मेल्टिंग पॉट. आता the coins produced by skill and patience by one was rapidly reduced to bangles by other. हा गुस्ताव कॅसेल यांचा स्टेटमेंट आहे, आणि हे डॉक्टर आंबेडकर सरांनी प्रॉब्लेम ऑफ रुपी मध्ये कोट केलेलं आहे. याचा थोडा बॅकग्राऊंड सांगून देतो. यामध्ये असं आहे की त्यावेळी आपल्याकडे सिल्वर कॉइन्स होते, तर समजा 5 रुपयाचा जो सिल्वर कॉइन आहे त्याच्यावर थप्पा लागला की 5 रुपयाचा आहे. ओके, पण त्यामधला तो जो सिल्वरचा रेट होता, जर त्याला वितळलं तर तो समजा 10 रुपयाच्या व्हॅल्यूचा होता. याचा अर्थ काय होता की लोक सिल्वर कॉइन मार्केटमधून कलेक्ट करायचे आणि त्याला वितळून टाकायचे. म्हणजे 5 रुपयाचा कॉइन कलेक्ट केला आणि त्याला वितळून सिल्वर म्हणून विकला किंवा चांदी म्हणून विकला तर 10 रुपये भेटायचे. सो हा प्रॉब्लेम ऑफ रुपी होता. द मिंट वॉज पिटेड अगेन्स्ट मेल्टिंग पॉट. हा स्टेटमेंट डॉक्टर आंबेडकरांनी कोट केलेला आहे. The resources of financial system are held by financial institution in trust and have to be deployed for the maximum benefit of their owner, that is depositor and investors. आता फायनान्शियल सिस्टम वर आला आहे स्टेटमेंट, तर डोळे बंद करून काय करू शकतो आपण, नरसिंहम कमिटी, कारण तेच बँकिंग आणि फायनान्स सिस्टम रिफॉर्मसाठी 2दा ही कमिटी स्थापित करण्यात आली होती, तो लक्षात ठेवा.
द गायडिंग प्रिन्सिपल ऑफ सेंट्रल बँक इज टू ऍक्ट इन पब्लिक इंटरेस्ट विदाउट द प्रॉफिट बिंग अ प्रायमरी कन्सिडरेशन. सेंट्रल बँक, बाकी सगळ्या बँकांचा एम काय असतो, मॅक्झिमम प्रॉफिट, पण यांचा एम काय, सेंट्रल बँकचा प्रॉफिट नाहीये, काय पब्लिक इंटरेस्टचा मॅक्झिमायझेशन, हा त्यांचा एम आहे. हे कोणी म्हटलेलं आहे, डी कॉक. फॉर लेसनिंग इनइक्वालिटीज अलॉंग विथ टॅक्सेस द रिच पीपल. आपण काय करतो, इनइक्वालिटी कमी करण्यासाठी काय, जे रिच लोक आहेत त्यांच्यावर टॅक्स करून खाली आणा आणि जे पुअर आहेत त्यांना सबसिडी देऊन वरती आणा, म्हणजे त्यांच्यामधली गॅप कमी होऊ शकते. वी नीड एक्सपेंडिचर ऑन सोशल सेक्टर. म्हणून फक्त टॅक्स लावून काम होणार नाही, तो टॅक्स पासून जो निधी गोळा झालेला आहे त्याच्यापासून आपला जो सोशल सेक्टर आहे त्याच्यावर इन्व्हेस्टमेंट केला पाहिजे. कुठले, हेल्थ, एज्युकेशन अँड ऍग्रिकल्चर. हे कोणी म्हटलंय, तर जॉन मथाई सरांनी म्हटलेलं आहे, हु वॉज अवर फर्स्ट फायनान्स मिनिस्टर हु रिझाइंड, आणि मग त्यांच्यानंतर टी.डी. देशमुख सर आपले फायनान्स मिनिस्टर झाले होते. आणि हे जे जॉन मथाई सर आहे ते टॅक्सेशन इन्क्वायरी कमिशनचे हेड होते. सेंटर स्टेट रिलेशन्स आर क्रुशियल फॉर प्रिझर्वेशन ऑफ युनिटी अँड इंटिग्रिटी ऑफ इंडिया. हे वेस्ट बेंगॉल गव्हर्नमेंटनी म्हटलेलं आहे, पण हा काही इतका काही टेन्शन घ्यायची गरज नाहीये. आपण इझिली लॉजिक लावू शकतो. आता मोदी गव्हर्नमेंटचा सगळ्यात मोठा जो स्ट्रॉंग जो चॅलेंज आहे तो ममता बॅनर्जीचा वेस्ट बेंगॉल मधूनच आहे. तसा तो आपण लिंक लक्षात ठेवू शकतो. Vertical and horizontal devolution should be based on the principle of equity of access to public services irrespective of the jurisdiction. म्हणजे डिव्होल्युशनवर बोलतोय तर कोण बोलणार आहे, फायनान्स कमिशन. असा सिंपल लॉजिक लक्षात ठेवून आपण काम करू शकतो की एक तर काय आहे, सेंट्रल स्टेटमध्ये स्टेटचा आणि सेंटरचा रोल दाखवतायत, ओके, तो झाला वेस्ट बेंगॉल ममता बॅनर्जीवाला. आणि दुसरा काय सांगतोय आपल्याला, व्हर्टिकल हॉरिझॉन्टल डिव्होल्युशन, हे काम कोणाचं आहे, फायनान्स कमिशन. तर तुम्ही लक्षात ठेवू शकता. Subsidies are like steroids, provide quick relief but not the enduring cure. हे किशोर जेठानंदेनानी सांगितलेलं आहे. तर जेठामल असतो ना आपला सिरियल मधला, तसा तुम्ही लक्षात ठेवू शकता की जेठालाल काय करतो, नेहमी एक आपला सिंपल वे ऑफ लाईफ वाला असतो. सो सबसिडी सिंपल लाईफ मध्ये चालणार आहे का, नाही. तर सबसिडी लाईक स्टेरॉइड असं याचं म्हणणं आहे. पुढचा आहे डिमांडचा जो प्रिन्सिपल आहे किंवा मागणी सिद्धांत. इतर परिस्थिती स्थिर असता किंमत कमी झाली तर मागणी विस्तारते म्हणजे वाढते, आणि किंमत वाढली असता मागणी कमी होते. हे अल्फ्रेड मार्शल यांनी दिलेला आहे. मागणी सिद्धांत कोणाचा आहे, अल्फ्रेड मार्शल किंवा मार्शलचा मागणी सिद्धांत. ह्युमन रिसोर्सेस कॉन्स्टिट्यूट अल्टिमेट बेस फॉर वेल्थ ऑफ नेशन. आता बघा, वेल्थ ऑफ नेशन ही पुस्तक आपली ऍडम स्मिथ सरांनी लिहिलेली आहे, पण त्याच्यावर जोडून अनेक स्टेटमेंट आलेले आहेत. तर ह्युमन रिसोर्सेस कॉन्स्टिट्यूट द अल्टिमेट बेस फॉर वेल्थ ऑफ नेशन, प्रोफेसर हॅरिसननी सांगितलेलं आहे. आणि मानवीय जीवनमान हे लोकांच्या मूलभूत गरजांशी निगडीत आहेत. म्हणजे मानवी जीवनमान हे लोकांच्या मूलभूत गरजांशी निगडीत आहे. हे कोण म्हणणार आहे, अमर्त्य सेन. काही बेसिक फ्रीडम देण्यासाठी अमर्त्य सेन यांनी तो प्रिन्सिपल आणलेला आहे. मकबूल उल हक आणि अमर्त्य सेन यांनी आपला काय केला, ह्युमन डेव्हलपमेंट इंडिकेटर जेव्हा डेव्हलप केला त्यावेळी हा त्यांचा एक वन ऑफ द बेसिक प्रिन्सिपल होता. आयडिया शेप द कोर्स ऑफ हिस्ट्री, हे जेम केन्स यांनी सांगितलेलं आहे. हे जे 20th सेंचुरीचे सगळ्यात महत्वाचे इकॉनॉमिस्ट म्हणून यांचा गर्व करण्यात आलेला आहे. पण यांनी काय म्हटलेलं ओव्हरऑल, की आयडियाज विल शेप द कोर्स ऑफ हिस्ट्री. जसा उदाहरण कॅपिटलिझम अँड कम्युनिझम वगैरे असतो. कल्पना या इतिहासाच्या घडणीला मार्गदर्शक ठरतात, असा आपण मराठीमध्ये याचा अर्थ घेऊ शकतो. लोकांच्या भौतिक कल्याणात सुधारणा म्हणजे आर्थिक विकास होय. किंडल बर्गर हे काय म्हणतात, भौतिक कल्याणात सुधारणा. ओके, हे काय झालं आपला किंडल बर्गरचा. किंवा बर्गर काय फिजिकल गोष्ट आहे, म्हणून फिजिकल कल्याण किंवा फिजिकल वेलफेअर किंवा भौतिक कल्याण म्हणजे किंडल बर्गर. आर्थिक नियोजन म्हणजे संपूर्ण अर्थव्यवस्थेची तपशीलवार पाहणी करून त्या आधारावर कोणत्या वस्तूंचे किती प्रमाणात, कसे व केव्हा व कोठे उत्पादन व वितरण कसे करायचे याबाबत महत्वाचे निर्णय मध्यवर्ती सत्तेने जाणीवपूर्वक घेणे होय. हा स्टेटमेंट आहे डॉक्टर डिकिन्सन यांचा. इथे लक्षात ठेवा, डिक्की मध्ये सनला टाकलाय, लोक सगळीकडे शोधताय कुठे आहे कुठे आहे, पण डिक्की मध्ये सन कुठे आहे, डिक्की मध्ये. सो कुठे प्रोडक्शन होणार आहे, काय होणार, किती होणार, हे डिकिन्सन यांनी दिलेलं आहे. असं तुम्ही एक लिंक लक्षात ठेवू शकता. सार्वजनिक सत्तेने आर्थिक अग्रक्रमांची जाणीवपूर्वक आणि हेतू परस्परपणे केलेली निवड म्हणजे आर्थिक नियोजन आहे. तर अग्रक्रम आला तर बारबरा वुटन असं लक्षात ठेवायचा. बार अग्रक्रम म्हणजे आगीच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर फोकस केला पाहिजे नेहमी, त्याला बारबरा. मग पूर्व निर्धारित अशी आर्थिक व सामाजिक उद्दिष्टे प्राप्त करण्यासाठी
उपलब्ध नैसर्गिक मानवी व भांडवल संसाधनाची जुळवाजुळव व प्रभावी वापर करण्याची तसेच अग्रक्रमाने निश्चित योजना ठराविक कालावधीत पूर्ण करण्यासाठी मध्यवर्ती संस्थेने जाणीवपूर्वक केलेले प्रयत्न म्हणजे आर्थिक नियोजन होय. आता लक्षात ठेवा, आर्थिक नियोजन बद्दल इतका मोठा स्टेटमेंट कोण देणार आहे? भारतीय नियोजन मंडळ. की बाकी सगळे आपापल्या आयुष्यात बिझी आहे. बघा बार्बरा वुडने किती छान छोटा दिलेला आहे, किंडरबर्गने किती छोटा दिलेला आहे, पण प्लॅनिंग कमिशनकडे खूपच वेळ आहे. इतका मोठा डेफिनेशन त्यांनी देऊन ठेवलेला आहे. सगळ्यात मोठा डेफिनेशन आला की तरी तुम्ही एक लिंक लावू शकता की हा प्लॅनिंग कमिशनचा असण्याची शक्यता जास्त आहे. प्लॅनिंग इज नॉट वन्स फॉर ऑल एक्सरसाइज फॉर 5 years पिरियड. हे फक्त एका वेळी 5 वर्षासाठी प्लॅन करून टाकलं अशी एक्झरसाइज होत नाही. इट नीड्स कंटिन्युअस वॉच अँड ऍडजस्टमेंट. प्रत्येक वेळी जे प्लॅनिंग किंवा योजना आहे त्यांना कंटिन्युअस लगातार नियमित त्याच्यावर निगराणी, देखरेख आणि ऍडजस्टमेंट करायची गरज पडत असते. हा सुद्धा कोण म्हणणार आहे? प्लॅनिंग कमिशन. Although growth has strong poverty reduction effect, but friction and rigidity makes it less effective. Hence, 10th plan needs to be formulated to explicitly address the equity and social justice. तर आपल्याला माहिती आहे 10th प्लॅन मध्ये हा खूपच इक्विटी व सोशल जस्टिस हा खूपच महत्वाची थीम होती. देअर इज ओनली वन फंडामेंटल मेथड ऑफ इम्प्रूव्हिंग द विलेज लाईफ आणि इट इंट्रोडक्शन ऑफ पिजंट प्रोप्रायटरशिप. पिजंट प्रोप्रायटरशिप म्हणजे काय? जे पिजंट आहेत तेच त्याचे मालक असणार आहे. टिलर आर द ओनर्स. अँड सेकंड, डायरेक्ट पेमेंट ऑफ रेव्हेन्यू टू द गव्हर्नमेंट, जे गव्हर्नमेंटने आता केलेला आहे. सो हा इंडियन नॅशनल काँग्रेसचा 1935 चा आहे. पुढचा स्टेटमेंट, द प्रोग्रेस इन डेव्हलपमेंट has to be preceded, accompanied and followed by progress in infrastructure. म्हणजे there is a strong link between infrastructure and development. हे कोणी दिलेलं आहे? VKRV राव. हे जे आपले VKRV राव आहे यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे की देर इज अ स्ट्रॉंग लिंक बिटवीन द इन्फ्रास्ट्रक्चर अँड डेव्हलपमेंट. ज्या भागामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर चांगली आहे त्या भागामध्ये डेव्हलपमेंट बी चांगली होते, आणि ज्या भागामध्ये डेव्हलपमेंट कमी आहे म्हणजे त्या भागामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर सुद्धा कमी असणार आहे. जसं आपण नॉर्थ ईस्टचं उदाहरण बघू शकतो, आपण आपले नक्षल प्रभावित क्षेत्राचं उदाहरण बघू शकतो. मग काय, सोशल सेक्टर हॅव बीन द फर्स्ट टार्गेट ऑफ रिट्रेंचमेंट in public expenditure to achieve the fiscal balance. The deliberate policy of scaling down from its constitutional duty by providing public goods. Social sector have been the first target of retrenchment in public expenditure to achieve the fiscal balance. म्हणजे फिस्कल डेफिसिटचे टार्गेट अचीव्ह करण्यासाठी सगळ्यात पहिले गव्हर्नमेंट खर्च कुठं कमी, उत्पन्न वाढवणार आणि खर्च कमी करणार. उत्पन्न जास्त वाढवता येत नाही, टॅक्सेशन लाईक लिमिट आहे. मग खर्च कसे कमी करायचे? तर खर्च कमी कसा करणार? तर सगळ्यात पहिले काय करतात गव्हर्नमेंट? पगार वगैरे वेजेस कमी करू शकत नाही, इंटरेस्ट रेट कमी करू, इंटरेस्ट पेमेंट कमी करू शकत नाही कर्ज वगैरेचा. मग गव्हर्नमेंट काय करते? तर जे सोशल सेक्टरचा खर्च आहे लाईक हेल्थ, एज्युकेशन, स्किल्स या प्रकारचा खर्च कमी करून टाकते. आणि हे कोण म्हटलंय? मचकुन दुबे यांनी दिलेलं आहे, जे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे सेक्रेटरी होते. मॅन इज गाइडेड बाय इकॉनॉमी, दॅट इज स्टमक. ही वॉक्स अँड स्टमक गेट्स फर्स्ट अँड द हेड आफ्टरवर्ड, असे स्वामी विवेकानंदांचा म्हणणं आहे. आपल्याला असे बी प्रश्न येऊ शकतात. देअर रन्स अन इकॉनॉमिक स्ट्रगल थ्रू एव्हरी रिलिजियस स्ट्रगल. म्हणजे स्वामी विवेकानंदांचं म्हणणं की प्रत्येक रिलिजियस स्ट्रगलच्या मध्ये एक इकॉनॉमिक स्ट्रगल सुद्धा असते. जसं आपण खूपदा असं बघतो काही भागामध्ये, किंवा 1947च्या पार्टिशन मध्ये जिथं दंगे झालेले आहेत तिथं काय होतं, हिंदू मुस्लिमचे जे बिझनेस होते ते एकमेकांशी खूपदा कॉम्पिट करत होते, त्याच्यामुळे आणखी ते दंगे तीव्र झाले होते. वी डोंट बिलीव्ह इन अनार्ची, मटेरियल प्रोडक्शन अँड ह्युमन रिप्रोडक्शन. मॅन मस्ट कंट्रोल नेचर अँड ऑल्सो हिज नंबर्स. हे कोणी दिलेलं आहे? हे चायनाची पॉप्युलेशन पॉलिसीने दिलेलं आहे. यांच्यानुसार वी मस्ट कंट्रोल द नेचर अँड ऑल्सो अवर नंबर्स. National income provides a wide view of country's entire economy as well as various population groups participating in it. तर नॅशनल इन्कमचा जो ग्रुप आहे तो कुठली कमिटी? आपली महालनोबिस सर त्याचे अध्यक्ष होते. हे असं लक्षात ठेवू शकता तुम्ही. नॅशनल इन्कम साठी कोण होते? महालनोबिस सर. फॉर लेसनिंग द इनइक्वालिटी अलॉंग विथ द टॅक्सिंग रिच पीपल वी नीड एक्सपेंडिचर ऑन सोशल सेक्टर. हे आपण जॉन मथे सरांचा स्टेटमेंट आपण ऑलरेडी बघितलेला आहे. पुढचं बघूया. टू मच वेल्थ और टू मच पॉवर्टी इज ग्रेट इम्पेडिमेंट फॉर हायर डेव्हलपमेंट ऑफ सोल. स्वामी विवेकानंद यांच्यानुसार काय आहे? जर अति वेल्थ असणार किंवा अतिशय गरीब असणार, दोन्ही गोष्टीमध्ये त्याच्या हायर लेवलचे कॉन्शियसनेस रेज होणार नाही. मशिनरी इज गुड वेन इट ऑपरेट्स इन द इंटरेस्ट ऑफ ऑल अँड इट इज एविल वेन इट सर्व्स इन द इंटरेस्ट ऑफ फ्यू.
म्हणजे गांधींच्या इंडस्ट्रियलायझेशन किंवा मेकॅनायझेशनवर अपोज नव्हता, पण त्याचं असं म्हणणं होतं की तो सबसायडरी असला पाहिजे, शुड बी नॉट द मेन फोकस. मेन फोकस लोकांना जॉब आणि इक्वालिटी देणं होतं. अर्थ हॅज इनफ फॉर एव्हरीवन्स नीड बट नॉट फॉर ग्रीड. हे सुद्धा महात्मा गांधीचं स्टेटमेंट आहे. आणि याच्यावर युपीएससी मध्ये आपल्याला एसे सुद्धा येत असतो किंवा एथिक्सच्या पेपरमध्ये प्रश्न डायरेक्टली विचारले जात असतात. अ चार्ट कॅन बी ड्रॉन टू शो द लेंथ ऑफ ब्रिटिश रूल अँड द ग्रोथ ऑफ पॉवर्टी इन इंडिया. इट वॉज अ प्युअर लूट. पंडित नेहरू. पंडित नेहरू यांनी ब्रिटिश रूलला डायरेक्टली प्युअर लूट असा शब्द वापरलेला आहे. आणि त्यांच्यानुसार जसा जसा ब्रिटिश राज आपल्यावर वाढत गेला तसा तसा काय होत गेलं, इंडिया आणखी जास्त पुअर होत गेलेला आहे. सो फ्रेंड्स, आजच्या लेक्चरमध्ये आपण सुमारे 77 किंवा 77 इम्पॉर्टंट स्टेटमेंट्स कव्हर केले. मला खात्री आहे की एक्झाम मध्ये जे 1 किंवा 2 स्टेटमेंट विचारतील ते यापैकीच असणार आहे. सो जसं मी तुम्हाला सांगितलं तसं तर तुम्ही त्याची प्रॉपर रिव्हिजन केली तर हे आपले हातचे मार्क्स भेटणार आहे, जे बाकी लोकांना ऑन द स्पॉट लॉजिक करून एलिमिनेट करता येत नाही. म्हणजे बाकी लोकांपेक्षा आपल्याला 2 ते 3 मार्क एक्स्ट्रा घेण्यासाठी इथे आपल्याला खूपच सुवर्ण संधी आहे. आणि तुम्ही 20-30 मिनिटांमध्ये तुम्हाला 2 ते 3 एक्स्ट्रा मार्क्स जे लोकांना भेटणार नाही बाकी, ते आपल्याला भेटू शकतात. सो आय विश यू ऑल द बेस्ट. थँक्यू. गुड डे.